नमस्कार युट्यूबवाल्यांनो, कसे आहात? बरे मा? आणि आज आपल्या सोबत असा आमची आई आज काय दाखवताल आपल्याक? रवो दाखवतेले. तर आई आमची रवो अतिशय सुंदर बनवता, चविष्ट बनवता. तर त्या रव्याची रेसिपी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो असो. तर सुरुवातीक आपण साहित्य बघूया काय काय लागतं आता. तर यात आपण सुरुवातीक साहित्य बघूया ना काय काय लागतं आता. हा, एक पेलो रवो हे आपण भाजून घेतलो, घरात भाजूनच ठेवलेलो. या तूप अर्धा पेलो आणि ही साखर 1 पेलो. आपल्या गोड वयात असा गोड व्हायचं. आणि हे सुकोमेव असा ह्यो. सुकोमेव. यात काजू, मनुका, बदाम आहे तर बदाम घालायचे, काय असतात तर घालायचं बुतूर. आणि हे 1 केळा ते तुपात शाप पिकलेला केळा असतात ताच घ्यायचा आपण. आणि जर तुमच्याकडे आंबो असतात तर आंबो पण घालू शकतो ना. आंबो पण घालू शकतो. आता गॅस पेटून घेता. रवो आम्ही कशासाठी करू अगोदर ढोरांकडे जावचा असा, सकाळी वाडी घालूची असा, तेव्हा सकाळी चाय बरोबर नेरी म्हणून रवो देऊ आम्ही. किंवा सणासुदीक पण ह्याच करायचं ना. सणासुदी दिवशी रवो करून घ्यायचो. काय सकाळी का दुपारी वाडी घालू पिली. तर आता एक केळा पण घालतात. आणि जर आंब्याचं सीझन असतं तांबू पण घालतात ना गे. हो, पण आम्ही. आणि काय रवो कसं करू अगोदर दुधात मी तुपातच. आमची खूप डोरा होती त्याच्यात. तूप घरातच करू आम्ही. मग तुपात भाजायचो, दूध वतायचा, साखर घालायची, वेलची पूड जराशी असली तर घालायची, मनुका असली तर घालायची, नाही तर असं दुधात मी तुपातच करू आम्ही. कढई चांगली तापली की उतरा तूप घालायचं ना. हा, हे तूप घालतोय. आता तापली या कढई, तूप घालते. सुरुवाती काय आपण तुपात केळा भाजून घ्यायचा ना आधी. केळा भाजून घ्यायचा आणि मग रवो परतून घ्यायचो त्याच्यात. भाजलेलो था रवो. हा, आणि 1 पेलो आपल्याला दुधावं लागतं. 1 पेलो दूध आहे आपण घेतलं. तर तूप चांगला जरा काढला की बुतूर आपण केळा घालायचा. जागेतला केळा मस्तपैकी बारीक कापून घ्यायचा आणि त्या घालायचं आहे बघा. तापला ना आता. तूप तापला. आता हे केळा टाकते त्याच्यात. आता परतून घ्यायचा केळा. साधारण तुपात 1 जीव झालो का मग रवो घालायचं. आता हे केळा आवळला. आता हे रवो घालते. रवो पण तुपात मस्तपैकी भाजून घ्यायचो. खमंग असो त्याचा सुवास सुटता तुपात भाजल्यामुळं. आणि चवीक ह्यो सुंदर आणि चविष्ट असो शिरो बनता, रवो बनता. नाश्त्याक सणासुदीक तुमका करू सुंदर असो पदार्थ असा. फुल पांढरं दिसता ना. गॅस कमी करू तर मोठे तो कलर बदलत. गॅस एकदम बारीकच ठेवलेलो. मंद आचेवर सगळं करूचं आहे. आता हे ड्रायफ्रूट घाल. रवा हे आपल्या छान भाजून घेऊ ना तुपात. हा, काय चांगलं भाजलो. हा, आता 1-2 मिनिटं आपण व्यवस्थित परतलो. केळा आणि रवो व्यवस्थित त्या तुपात परतून घ्यायचं. आणि मग त्याच्यात आपण जे तुमच्याकडे काजू बदाम असते ते घालायचे. आणि मग दूध वगैरे बाकीचं साहित्य घालायचं ना. आणि एका गरम पाणी पण लागतं आपल्याक. तर गरम पाणी एका बाजूक तुम्ही करून ठेवायचा. आईने छान व्यवस्थित परतून घेतलं ना. आणि आताच त्याका मस्त असो खमंग सुवास येऊ लागलेलो. आता काय घालतो बुतूर? दूध घालते. दूध आणि तर या दूध घ्यायचा 1 किलो.
जर 1 किलो रवो असेल तर आपल्याला 2 पेले पाणी घेऊ का नाही? हा 2 पेले पाणी आणि 1 किलो दूध. हा पाणी घालतो 1 पेले 2 पेले. आणि त्यात आपण काजू बिजूचं तेव टाकलेले असत. आणि आता वाईट चिमूटभर आपल्याक मीठ पण टाकू काय वरबुतूर. तर आता चिमूटभर मीठ पण टाकता. रवो आम्ही आता व्यवस्थित परतून घेतलो. आटाला आता ही साखर घालते त्याच्यात. 1 किलो साखर आपल्याला जसा गोड हवा तसा घालायचा. आणि ही वेलची पूड पण टाकतो. आणि झाकण मारून ठेवून द्यायचं नाही. कमी गॅसवर झाकण मारून ठेवायचं. 5 मिनिटात शिरो तयार. आताच त्याका मस्त असो सुवास आणि चवीक अतिशय सुंदर असो रवो बनता. आता साखर आणि रवो एकजीव झालेलो आहे. हो याच्यात ढाकणा ठेवून 6-7 मिनिटं ती साखर व्यवस्थित मुरतली त्या रव्यात. मग आपलं शिरो तयार खाऊसाठी. ही झाकणी ठेवतो आणि गॅस एकदम बारीक ठेवायचो ना. बारीकच ना. होय. आता बघूया आपण 5-6 मिनिटांत तुमका दाखवतो मग कसं झालं रवो. मिनिटं झाली रवो आता तयार झालेलो हा. खाऊ. वा मस्त त्याचा सुवास सुटलेलो हा. आणि सगळा मुरलेला. त्याची आता मूत काढून घेतो ना हे. हा मुली घेते काढून देवाक. हे बघा शिरो केलंय. चव बघा आणि कसं झालं तो आमका कळवा. आणि विसरान केळा घालून शिरो दाखवलंय. आणि आंब्याच्या सीझनला केले तर आंबो घालून तुमका नक्की दाखवेन. तुम्ही करून बघा खाऊन. तुमच्याकडे कधी सणासुदीक तुमका वेळ नसात तर झटपट होणारे पदार्थ असा गोड म्हणून काहीतरी पानावर लाव. 1 नंबर. तर ह्यो आज तुमका दाखवलेलो पदार्थ तुम्ही करून बघा कसं झालो आमका कळवा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.